दादरमध्ये सद्यस्थिती काय आपण अधिक माहिती घेऊया. आमचे प्रतिनिधी देवेंद्र कोल्हटकर आपल्यासोबत आहेत. देवेंद्र, आपण दृश्यांमध्ये पाहतोय की मोठ्या संख्येनं बहुजन वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते दाखल झालेत, राज्यभरातून कार्यकर्ते आलेले आहेत, मात्र या धरणे आंदोलनाला आणखी कुठल्या संघटनांनी काय पाठिंबा दिलाय का? बहुजन आघाडी म्हणजे बहुजन आघाडीसोबतच आपण बघितलेलं आहे की लोकसभेच्या आधीपासूनच विविध सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी जोडलेले आहेत आणि त्या संघटनांचे प्रतिनिधी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. खास करून भटकविमुक्त समाजातील जे कार्यकर्ते आहेत ते देखील या ठिकाणी आपल्याला मोठ्या संख्येने पाहायला मिळत आहे आणि आपण या ठिकाणी बघितलं तर त्या विविध संघटनांचे नेते देखील आपल्याला मंचावरती पाहायला मिळतात आणि ते समोर जे कार्यकर्ते उपस्थित आहेत त्या सगळ्यांना संबोधित करतात. रवींद्र, या धरणे आंदोलनामुळे दादर परिसरातील वाहतूक मात्र विस्कळीत झालेला आहे, लोकांची गैरसोय झाली असं म्हणू शकतो का? गिरीश, अत्यंत महत्वाचा हा चौक आहे दादर सिटी, हे अत्यंत महत्वाचं ठिकाण आहे आणि याच ठिकाणाहून दादर असेल किंवा पुढे परळ भाग असेल किंवा वेगवेगळ्या ठिकाणी जाणारा महत्वाचा हा रस्ता आहे आणि या पद्धतीचं आंदोलन झाल्यामुळे स्वाभाविकपणे लोकांची जे प्रवासी आहे त्यांची मोठी गैरसोय होणार आहे. कारण आधीच मोठी वाहतूक कोंडी जी आहे ते विविध मुंबईतील पूल बंद असल्यामुळे दादर सिटीमध्ये नेहमीच आपल्याला पाहायला मिळते. मात्र आता अशा पद्धतीचं आंदोलन झाल्यानंतर आणि साधारणपणे दीड तासापासून हे आंदोलन सुरू असल्यामुळे स्वाभाविकपणे मोठी गैरसोय जी आहे ती वाहतूकदारांची होताना आपल्याला पाहायला मिळते. देवेंद्र, या विषयावर मुंबईत देखील आंदोलनं झाली, निषेध झाले, मोर्चे झाले, मात्र ते सगळे शांततेच्या पद्धतीने झाले, कुठे गालबोट लागले नाही, हेच मुंबईचं वैशिष्ट्य आहे. देशाच्या इतर भागात या प्रकरणी या कायद्याविरोधात थोडीशी काही हिंसेच्या घटना घडल्या, मात्र मुंबईत शांततेत सगळे आंदोलन झालेत. दादरमधलं हे धरण आंदोलन देखील शांततेत पुढे पार पडेल अशी आपण अपेक्षा करू शकतो. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जे कार्यकर्ते आहेत त्यांना कुठल्याही शासकीय किंवा खासगी मालमत्तेचं नुकसान होणार नाही आणि कुठल्याही पद्धतीची हिंसा होणार नाही अशा पद्धतीचं आंदोलन करावे अशा पद्धतीच्या सूचना ज्या आहेत त्या कार्यकर्त्यांना देण्यात आलेल्या आहेत. मात्र असं असलं तरी वाहतुकीचा जो खोळंब आहे तो मात्र झालेला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. देवेंद्र, कार्यकर्त्यांच्या नेमक्या काय भावना आहेत, कार्यकर्त्यांकडनं काय सांगण्यात येत आहे, काही जाणून घेतलं का? आपण कार्यकर्त्यांसोबत बोललो या सगळ्या विषयावरती. कार्यकर्ते जे आहेत ते मोठे आक्रमक पाहायला मिळतात. हे जे दोन्ही सीए असेल किंवा एनआरसी असेल यामुळे मुस्लिमच नाही तर हिंदू मध्ये जे विविध जाती जमाती आहेत त्या देखील बाधित होणार आहेत. त्यामुळे हे दोन्ही कायदे जे आहेत ते रद्द केले जावे किंवा हा कायदा रद्द केला जावा आणि लवकरच त्या संदर्भात केंद्र सरकारने भूमिका मांडली जावी अशा पद्धतीची आग्रही मागणी जी आहे ती कार्यकर्त्यांना केली जाते. धन्यवाद देवेंद्र आपण दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. प्रकाश आंबेडकर या आंदोलनावरती ठाम आहेत आणि आंदोलक देखील मोठ्या संख्येत खोदादात सर्कल जवळ जमलेले पाहायला मिळतात.